निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे गोष्टी एकनाथजींच्या। संकलक शशिकांत मांडके, अभिवाचन वैदेही गोडबोले, सुश्रुत जोशी। अडचणींचे नवे डोंगर। सर्व मुले आली, पण आज गुरुजी जरा उशिरा आले। आल्यावर जराही वेळ न दवडता त्यांनी विवेकानंद शिला स्मारकाची गोष्ट पुढे सांगायला सुरुवात केली। ते म्हणाले, विवेकानंदांचं स्मारक समुद्राच्या किनाऱ्यावर बनवायचं की प्रत्यक्ष श्रीपाद शिलेवर बनवायचं, स्मारक लहानचं बनवायचं की मोठं बनवायचं वगैरे सर्व गोष्टींचा निर्णय एकदाचा झाला। यामध्ये विशेष गोष्ट अशी की एकनाथजींनी आपल्या मनात स्मारकाची जशी कल्पना केलेली होती अगदी तसंच स्मारक व्हावं, ही गोष्ट त्यांनी राजकीय पुढाऱ्यांच्या गळी उतरवली। सुरुवातीला जे पुढारी स्मारक मुळीच होणार नाही असं म्हणत होते ते आता भव्य स्मारकाचा आग्रह धरू लागले। ही सगळी जादू एकनाथजींची होती। पण आता हे बघायला हवं होतं की समुद्रातल्या ज्या शिलेवर हे स्मारक व्हायचं होतं ती शिला भक्कम आहे किंवा नाही। त्यासाठी तज्ज्ञ माणसांना बोलावलं। त्यांनी शिलेचं परीक्षण केलं आणि सांगितलं की स्मारक बांधण्यासाठी शिला योग्य तितकी भक्कम आहे। आता ज्या पद्धतीचं स्मारक बांधायचं होतं तशी पद्धत माहीत असणारे इंजिनियर, कलावंत, मूर्तिकार वगैरे सगळे शोधायला पाहिजे होते। स्मारकासाठी लागणारा दगड कोणत्या खाणीमधून आणायचा, कसा आणायचा, त्यावर कोरीव काम करायला जागा शोधायची, विवेकानंदांची मूर्ती कशी असावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टींसाठी जो डोंगरा एवढा पैसा लागणार होता तो कसा गोळा करायचा। अशा एकापेक्षा एक मोठ्या अडचणी समोर उभ्या होत्या। एकनाथजींच्या जागी दुसरा एखादा मनुष्य असता तर एवढ्या मोठ्या अडचणी पाहून खचूनच गेला असता। पण एकनाथजी असे गृहस्थ होते की तुम्हा आम्हाला एवढ्या मोठ्या वाटणाऱ्या अडचणी चुटकीसरशी सोडवणारे होते। अर्थात त्यासाठी एकनाथजींची अतिशय धावपळ चाललेली होती। देशभर त्यांचा प्रवास चाललेला होता। भारतीय रेल्वेने त्यांना गोल्डन तिकीट दिलेलं होतं। ते दाखवलं की त्यांना कोणत्याही गाडीतून प्रथम वर्गातून प्रवास करता येत होता। रेल्वेनं एकनाथजींची ही मोठीच सोय करून दिलेली होती आणि माझ्या माहितीप्रमाणे असं तिकीट मिळालेले एकनाथजी हे एकमेव गृहस्थ होते। विवेकानंद शिला स्मारकासाठी एकनाथजींनी अक्षरशः हजारो पत्र लिहिली। हे सगळं पाहिल्यावर मला वाटतं एकनाथजी म्हणजे नव्या काळातले भगीरथच आहेत। हा भगीरथ कोण? सौमित्रानं विचारलं। भगीरथ हा आपल्या पुराणांमधील प्राचीन काळचा एक राजा। त्यानं आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी स्वर्गातली गंगा पृथ्वीवर आणली। त्यासाठी त्याला फार कष्ट पडले, तपश्चर्या करावी लागली। म्हणून एखाद्या मोठ्या कामासाठी एखाद्या माणसाने फार कष्ट घेतले तर अशा माणसाला भगीरथ असं म्हणतात, गुरुजींनी सांगितलं।
एकनाथजींनी स्मारकाचा नकाशा बनवण्यासाठी आणि प्रत्यक्ष स्मारक उभं करण्यासाठी तमिळनाडूचे सुप्रसिद्ध स्थपती, आपल्या आधुनिक भाषेत डिझायनर, इंजिनियर श्री S.K. आचार्य यांची नेमणूक केली. स्मारकाला लागणारा दगड, खास करून निळ्या रंगाचा दगड, अंबासमुद्रमच्या खाणीतून आणला. ही खाण कन्याकुमारीपासून 72 मैल दूर आहे. स्मारकाच्या शिखरासाठी पोथयादीच्या खाणीतून दगड आणला. खाणीतून आणलेल्या दगडांना आकार देण्यासाठी, म्हणजेच दगड घडवण्यासाठी लागणारे कुशल पाथरवट सुरुवातीला फक्त 6 जणच होते. पण लवकरच ती संख्या 400 पर्यंत वाढली. ह्याशिवाय इतर काम करणारे जे कामगार होते ते तर हजारोच्या संख्येने होते. दगड घासणं, त्यांना चमकदार बनवणं, त्यावर सुंदर नक्षी काढणं आणि अशी इतर कामं करण्यासाठी खूप मोठ्या जागेची आवश्यकता होती. काम करणाऱ्या लोकांना राहण्यासाठी निवारे बांधण्यासाठीही मोठ्या जागेची आवश्यकता होती. घासून झालेले, चमकदार बनवलेले मोठे मोठे दगड श्रीपाद शिलेवर नेण्याची व्यवस्था करायची होती. प्रत्यक्ष श्रीपाद शिलेवर काम करणाऱ्या लोकांसाठी आणि नंतरही नेहमीच येणाऱ्या लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची होती. वीज आणि संदेशवहन याची व्यवस्था करायची होती. योग्य वेळेला ही सगळी कामं झाली. पण अजून मुख्य गोष्ट राहिलीच होती. ती गोष्ट म्हणजे स्वामी विवेकानंदांचा पुतळा. तो मुंबईचे कुशल कलावंत श्री N.L. सोनावडेकर यांनी बनवला. हा पुतळा श्रीपाद शिलेवर सभामंडपात बसवला गेला. दुसरा एक पुतळा बनवला, तो विवेकानंदपुरममध्ये बसवला. मागे सांगितल्याप्रमाणे विवेकानंद शिला स्मारकासाठी पैसे गोळा करणं हे अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय अवघड काम शिल्लक होतं. पण ह्या कामातही आपण कुशल आहोत हे एकनाथजींनी दाखवून दिलं. त्यांनी देशातल्या श्रीमंत लोकांना, देशातल्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि केंद्र सरकारला विनंती केली. त्यांच्याकडून पैसे मिळालेच, पण एकनाथजींनी पैसे गोळा करण्यासाठी एक अभिनव योजना आखली. देशातल्या प्रत्येक माणसाचा ह्या स्मारकाच्या निर्मितीत लहानसा का होईना पण वाटा असला पाहिजे, असं एकनाथजींना वाटलं. कारण विवेकानंदांनी देशातल्या सामान्य माणसाच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलं होतं. म्हणूनच एकनाथजींनी प्रत्येक मनुष्याकडून केवळ 1 रुपया घेण्याचं ठरवलं आणि त्यानुसारही लक्षावधी रुपये गोळा झाले. संपूर्ण स्मारकासाठी 1,17,10,406 रुपये लागले. त्यापैकी सामान्य माणसांनी दिलेले रुपये 85 लाख होते. ते 30 लाख लोकांनी दिलेले होते. शिला स्मारकाचं प्रत्यक्ष बांधकाम सुरू झालं 6 नोव्हेंबर 1964 आणि संपलं 2 सप्टेंबर 1970. म्हणजे किती वेगाने काम झालं ते पहा. एवढं सांगून गुरुजींनी आपलं बोलणं थांबवलं, पण मुलांच्या मनात अनेक शंका येत होत्या. शंकांची उत्तरं. गुरुजी आले. ते आल्यावर आधीपासूनच आलेल्या मुलांनी अधिक प्रश्न विचारायला सुरुवात केली. सौमित्रानं विचारलं, गुरुजी, स्वामी विवेकानंदांचं जे स्मारक बांधलं तिथे रोज स्वामीजींची पूजा अर्चा वगैरे होते का? सौमित्राचा मित्र होता सन्मित्र. त्यानं विचारलं, गुरुजी, मी कन्याकुमारीला शिलास्मारक बघायला गेलो होतो. तो तिथल्या ध्यान मंडपात समोर फक्त ओम एवढंच का लिहिलं आहे? स्वानंदीनेही हात वर करून विचारलं, गुरुजी, स्मारकाला लागलेले एवढे मोठमोठे दगड श्रीपाद शिलेवर आणले कसे? मागे बसलेली एक मुलगी पुन्हा पुन्हा हात वर करून गुरुजींना काही विचारू इच्छित होती. गुरुजींचं तिच्याकडे लक्ष गेलं. त्यांनी विचारलं, बाळ, तुझं नाव काय? माझं नाव वसुधा, ती मुलगी म्हणाली. अरे वा, नाव तर छानच आहे. बर, विचार, तुला काय विचारायचं आहे ते. गुरुजी म्हणाले, गुरुजी, मी सुद्धा शिला स्मारक पाहिलंय आणि तुम्ही पाहिल्यापासून एकनाथजी रानडे यांचं नाव सांगत आहात, पण शिला स्मारकावर त्यांचं नाव कुठेच दिसलं नाही. हे कसं काय? वसुधानं विचारलं. अरे वा, सगळ्यांनी फारच छान प्रश्न विचारले आहेत. गुरुजी म्हणाले, ठीक आहे, आता मी प्रत्येकाच्या प्रश्नांचं आधी उत्तर देतो. पहिल्यांदा विचारलं होतं सौमित्रने. त्याचा प्रश्न होता
की शिला स्मारकावर स्वामीजींची रोज पूजा अर्चा होते का? तर त्याचं उत्तर असं की पूजा अर्चा, आरती, नैवेद्य वगैरे नेहमीच्या पद्धतीत लोकांनी अडकावं असं एकनाथजींना वाटत नव्हतं. स्वामी विवेकानंदांचीही तशीच इच्छा होती. विवेकानंद म्हणायचे की मानव सेवा हीच ईश्वर सेवा. हा आमच्या प्राचीन धर्माचा संदेश आहे. लोक ह्या स्मारकाला भेट देण्यासाठी येतील, स्वामीजींच्या मूर्तीला नमस्कार करतील आणि स्वामीजींचा जो संदेश आहे त्यानुसार आचरण करतील. म्हणजे असं की कोणी मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था करतील, तर कोणी गरिबांच्या अन्न वस्त्राची, निवाऱ्याची व्यवस्था करतील, कोणी लोकांच्या औषध पाण्याची व्यवस्था करतील, कोणी जातीभेद, पंथभेद नष्ट करून सगळ्या लोकांमध्ये मैत्री, प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, कोणी स्त्री पुरुष समानता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करतील. सेवेचे असे अनंत मार्ग आहेत. सर्वांच्या मनात ईश्वराबद्दल श्रद्धा, पूज्यभाव नक्की असावा. कारण आपल्या वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, पुराणांमध्ये हेच लिहिलं आहे. तर सौमित्र, हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग गुरुजी सन्मित्राच्या प्रश्नावर आले. ते म्हणाले, सन्मित्र, आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर. तुझा प्रश्न हा होता की ध्यान मंडपामध्ये फक्त ओम का लिहिलं आहे? तर त्याचं उत्तर असं की आपल्या हिंदू धर्मात अनेक पंथ, उपपंथ आहेत. प्रत्येक पंथाचा पूजनीय असा एक एक देव आहे. प्रत्येक पंथाचा एक एक ग्रंथ म्हणजे पोथी आहे. अशी अनेक प्रकारची विविधता आपल्या हिंदू धर्मात आहे. हे आमच्या धर्माचं वैशिष्ट्य आहे. तसंच ही आमच्या धर्माची उदारता आहे. हे सगळे वेगवेगळे पंथ म्हणजे देवाकडे जाण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. प्रत्येक मनुष्य आपापल्या आवडीनुसार पंथ निवडून देवाची भक्ती करू शकतो. कोणत्याही मनुष्यावर कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही. थोडक्यात सांगायचं तर असं म्हणता येईल की हे सगळे पंथ, उपपंथ एकमेकांचे भाऊ आहेत, म्हणजे मित्र आहेत. पण हे बंधुत्व, ही मैत्री लक्षात न घेता एक पंथ दुसऱ्या पंथाशी शत्रूसारखा भांडणं करीत असतो. त्यामुळे आपल्या धर्माचं, देशाचं फार नुकसान होतं. स्वामी विवेकानंद अशी पंथीय भांडण मिटवून संपूर्ण हिंदू समाज एकसंध करण्याचा प्रयत्न करत होते. स्वामीजींनी असं म्हटलं आहे की सगळ्या पंथांना मान्य असलेलं प्रतीक म्हणजे ओम आहे, ओंकार. म्हणून ध्यानपंडपात फक्त ओंकार अंकित केलेला आहे. सगळे हिंदू आपापसातले झगडे विसरून इथे ध्यान करायला, मनन करायला, चिंतन करायला येतील. त्यातून हिंदू समाजाचं ऐक्य व्हायला सुरुवात होईल. एकनाथजी स्वामी विवेकानंदांच्या या नावाने कोणत्याही नव्या पंथाचा अहंकार सुरू करू इच्छित नव्हते. एवढं विस्तारपूर्वक उत्तर दिल्यानंतर गुरुजींनी सन्मित्राला विचारलं, झालं का शंका निरसन? सन्मित्राने हो म्हटल्यानंतर गुरुजी म्हणाले, आता मी स्वानंदीच्या प्रश्नाचं उत्तर देतो. तिनं विचारलं होतं की इतके मोठे मोठे दगड श्रीपाद शिलेवर आले कसे? स्वानंदी, मुळातच खाणीतून काढलेले दगड फार मोठे होते. ते खाणीपासून कन्याकुमारीला समुद्राच्या काठापर्यंत आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रक्स आणलेले होते. किनाऱ्यापासून प्रत्यक्ष श्रीपाद शिलेवर दगड नेण्यासाठी वेगळ्या प्रकारची जहाजं आणली होती. श्रीपाद शिलेपाशी दगड घेऊन जहाज आलं की त्यातले दगड वर नेण्यासाठी मोठ्या याऱ्या वापरण्यात येत होत्या. स्वानंदी, कळलं का? स्वानंदीने हो म्हटल्यानंतर गुरुजी म्हणाले, वसुधा, आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर. तू विचारलं होतंस की एकनाथजी रानडे यांचं नाव शिला स्मारकात कुठेच का नाही? वसुधा, एकनाथजी अत्यंत नम्र होते. ते असं मानत होते की मी जे काही काम करतोय ती ईश्वराची पूजा आहे. खऱ्या पूजेत अहंकार नसतो. ईश्वर सगळ्या विश्वाचा निर्माणकर्ता आहे. त्या विश्वातला मी एक लहानसा धुळीचा कण. मी माझं तन मन देशाला वाहिलं आहे. तोच माझ्या हातून सर्व गोष्टी करून घेतो. त्यामुळे माझं कर्तृत्व यात कुठे आहे? म्हणून शिला स्मारकावर माझं कुठेही नाव नसावं. एकनाथजींची अशी भावना असल्यामुळेच त्यांचं शिला स्मारकात कुठेही नाव नाही. आलं का ध्यानात? तिने हो म्हणताच गुरुजी म्हणाले, थकलो बुवा तुम्हा मुलांची प्रश्न उत्तर देता देता. आता आज आपण इथेच थांबूया. असं म्हणून गुरुजींनी आपलं बोलणं थांबवलं. सर्वजण पांगले. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री,
कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.